नमस्कार, अमुक फूड्समध्ये आपले स्वागत आहे। आज आपण करणार आहोत अंडा मसाला। त्यासाठी आपण इथे साहित्य घेतलेलं आहे। इथे मी मोठे 2 कांदे लांब आकारात चिरून घेतले आहेत। 2 मोठे टोमॅटो चिरून घेतले आहेत। 5 टेबलस्पून इतकं सुकं खोबरं किसून घेतलेलं आहे आणि इथे 10-12 लसूण पाकळ्या आणि 1.5 ते 2 इंच आलं घेतलेलं आहे। आता हे सगळं आपण भाजून घेऊया आणि थंड करून वाटून घेऊया। आता ते पॅन ठेवलेला आहे गॅसवर। याच्यामध्ये मी कांदा घालते। कांदा तेलावर चांगला परतून घ्यायचा आहे। कांदा व्यवस्थित ट्रान्सपरंट झाला की याच्यात आलं लसूण घालायचे, तेही चांगलं भाजून घ्यायचे। इथे कांदा आणि आलं लसूण व्यवस्थित परतून झालेला आहे। याच्यामध्ये आपण टोमॅटो घालूया। इथे मी दोन मोठ्या आकाराचे टोमॅटो घेतले आहेत। टोमॅटो चांगले मऊ झालेले आहेत। आता असे मऊ झाले की याच्यामध्ये आपण सुकं खोबरंही घालून भाजून घ्यायचे आहे। असं सगळं साहित्य एकत्र भाजून घ्यायचे आहे व्यवस्थित आणि थंड करून मिक्सरमध्ये वाटून घ्यायचे आहे। आता इथे सगळं साहित्य भाजून झालेलं आहे। हे थंड करून मी वाटून घेते आणि गॅसवर तेल गरम करायला ठेवलेलं आहे। याच्यामध्ये आपण सगळं वाटण घालून घेऊया आणि हे तेलावर चांगलं परतून घेऊया। आता हे मिक्सरमध्ये असलेलं वाटणही याच्यात घालून घेते आणि मिक्सरच्या भांड्यात पाणी घालून तेही याच्यात घालून घेणार आहे आणि ते व्यवस्थित भाजून घ्यायचे। आता हे वाटण व्यवस्थित भाजून घ्यायचे, तेलावर चांगलं परतून घ्यायचे। ते व्यवस्थित परतून झालेलं आहे। इथे अर्धा चमचा हळद घातली आहे, 1 चमचा काश्मीरी मिरची पावडर घातली आहे आणि 1 चमचा तिखट मिरची पावडर घातलेली आहे। हे सगळं मिक्स करून घेऊया।
आता इथे वाटण चांगलं भाजून झालेलं आहे. याच्यामध्ये आपण एक चमचा किचन किंग मसाला घातलेला आहे. किचन किंग मसाला 1 टीस्पून फुल भरून घालायचा आहे. आणि आता याच्यामध्ये आपण थोडं पाणी घालूया. इथे मसाला अजूनही घट्ट वाटतोय. इथे मी अजून थोडं पाणी घालणार आहे. इथे चवीप्रमाणे मीठ घालायचे आहे. तेही व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि हा मसाला चांगला शिजवून घ्यायचा आहे. आता इथे सगळं वाटण आपलं शिजलेलं आहे. याच्यामध्ये आपण अंडी घालूया. याच्यात मी 6 अंडी घालते. झाकण ठेवून आपण हे चांगलं शिजवून घेऊया. इथे अंडा मसाला तयार झालेला आहे. थोडी कोथिंबीर घालूया आणि मिक्स करून घेऊया. अशा प्रकारे अंडा मसाला तयार आहे. तुम्ही नक्की करून बघा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. थँक्यू.